पाऊस आला की पेरणी करायची, मग बी बियाणं मातीत रुजू द्यायचं. तोपर्यंत पाऊस आणि पांडुरंग यांच्या भरवशावरती शेतं खुशाल सोडून वारीला जायचं. हा राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांचा नेम, पण हा नेम पावसानं यावेळी चुकवलाय. त्यामुळे आधी पोटोबा की आधी विठोबा असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलाय. बारामती तालुक्यातल्या काटेवाडीमधले हे लाला भिसे साखर कारखान्यातून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी रोजीरोटीसाठी कान्हेरी गावात शेती घेतली. दरवर्षी एव्हाना शेतातली पेरणी झालेली असायची आणि या शेतकऱ्याची वारीला जायची लगबग सुरू व्हायची. पण यंदा पावसानं अशी काही हुलकावणी दिली की शेतकऱ्याचं सगळं गणितच चुकवलं. आता पेरणी करायची कधी आणि पंढरी गाठायची कशी असा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. पेरण्या वगैरे झालं की मग बिनकाळजी अगदी जात असतो. ह्या वारनं पेरणी नाही, लागण नाही, काही नाही, नुसते नांगरट केले, गप्प बसले. इथे जातोय पावसाची वाट बघतोय. विठोबराया काय पाऊस पाडणा, पाडलं तर फार चांगले होईल. पिकांचे लय नुकसान केले, त्या गारपिटीने बी केले. हे अगदी काय सकाट आलं नाही. गहू तर एक चिपटभर झालेलं नाही, काय सांगायचं. आता 2 रुपयाचं आणतोय गहू, खातोय, निवांत बसतो. पावसानं ओढ दिल्यानं पुढे काय होणार याची चिंता लाला भिसे यांच्या चेहऱ्यावरून लपत नाही. तरी त्यांची पांडुरंगावरची श्रद्धा कायम आहे. काहीही झालं तरी वारी चुकायची नाही हा निर्धार आजही तसाच आहे. 5 वर्ष वारी हुकू दिली नाही. अगदी आनंदातच जायचो, सगळा धंदा करून निवांत जायचो देवाचं दर्शन. पेरणी होईल, आता जरी पाऊस पडला, पेरण्या झाल्यानंतर पुन्हा देवाला जाणारच आणि देवासंग भेटल्याशिवाय कधी राहणार. हीच परिस्थिती महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या शेतकऱ्यांची आहे. आता खरंच पांडुरंगा, ते कमरेवरचे हात सोड आणि आभाळाला लाव, ढगाला थोडं हलवून भिजव माझा गाव असं म्हणण्याची वेळ सगळ्यांवरच आली आहे. राहुल ढवळेसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, बारामती. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.